हरे कृष्णा. सर्वांचं स्वागत आहे. बघता बघता एक आठवडा झाला. आज आपण 8वा अध्याय शिकणार आहोत, अक्षर ब्रह्म योग. मी मंगलाचरण म्हणते आणि मग आपण चालू करूया. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप गदामह्यं ददाति स्वपदान्तिकं. नम ओम विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्ति वेदांत स्वामी इति नामिने. नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात देश तारिणे. हे कृष्णा करुणा सिंधु दीनबंधु जगतपते गोपेश गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते. तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये. जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद. हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे. सर्वांचं परत एकदा स्वागत आहे आणि आज सर्वांना हॅपी इंडिपेंडन्स डे. खरं तुम्ही या क्लासला आल्यानंतर आता तुम्हाला समजेल की खरं स्वातंत्र्य म्हणजे आपण या ज्या शरीर रूपी पिंजऱ्यामध्ये बंद आहोत त्या पिंजऱ्यातून आपल्याला स्वातंत्र्य हवंय आणि आपल्याला कृष्णापर्यंत जायचंय. इकडे कसं असतं बघा, या जगात आपण समजा जर दुसऱ्यांवर आश्रित असलो तर ही काही चांगली गोष्ट नाहीये. म्हणजे नॉट अ प्लेझंट सिच्युएशन की आपण नेहमी दुसऱ्यांवर आश्रित आहोत आपला अन्न निवारा वस्त्र यासाठी. ही चांगली गोष्ट नाही मानली जात. पण गोलोक वृंदावन वैकुंठामध्ये कम्प्लीट डिपेंडन्स कृष्णावर नारायणावर तुम्ही टोटली डिपेंडंट असता. ही गोष्ट पूर्ण आश्रित असतो आपण कृष्णावर अथवा नारायणावर, तर ही गोष्ट उत्तम मानलेली आहे. म्हणजे हे जे आपलं जग आहे ना, जणू काही आध्यात्मिक जगाचं एक इन्व्हर्टेड इमेज आहे. हे 15व्या अध्यायात मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता आपण चालू करूया अक्षर ब्रह्म योग. आता वेदांमध्ये आपण परमेश्वराला वेगवेगळ्या नावानी संबोधतो. म्हणजे ब्रह्म म्हणतो, ब्रह्मन म्हणतो, भगवान म्हणतो, देव म्हणतो, परमात्मा म्हणतो, प्राण म्हणतो, सत म्हणतो, पुरुष म्हणतो, वेगवेगळ्या नावानी संबोधतो. तर एक आहे अक्षर. अक्षर म्हणजे जे परब्रह्माचं निराकार अस्तित्व आहे त्याला अक्षर म्हणतात. आणि अक्षर म्हणजे काय की ज्याचा कधीही नाश होत नाही, याला अक्षर म्हणतात. तर आज आपण हा योग शिकणार आहोत. यात काय काय कृष्ण अर्जुनाला सांगणार आहे आपण ऐकूया. आता प्रथम ज्यांच्या आनंदासाठी मी तुम्हाला भगवद्गीता सांगते, ज्यांच्या आनंदासाठी तुम्ही 2 तास बसून ऐकताय, त्या खरोखर आनंद कृष्णाचा आहे. तर त्या श्री राधा गोविंदांना आपण जिकडनं आहोत तिकडनं साष्टांग नमस्कार करूया, त्यांचे आशीर्वाद घेऊया. त्याचप्रमाणे कृपामूर्ती श्रील प्रभुपाद ज्यांनी आपल्यासाठी गीता लिहून ठेवली, त्यांच्याशिवाय उपक्रम घडू शकला नसता. त्या श्रील प्रभुपादांना सुद्धा साष्टांग नमस्कार, त्यांचे आशीर्वाद घेऊन आजचा वर्ग चालू करूया. नामानिष्ठ प्रभूजी ज्यांनी या स्लाइड्स तयार केल्या, प्रेमा माताजी ज्यांनी मला ट्रेनिंग दिलं, या दोघांना माझा दंडवत प्रणाम. त्याचप्रमाणे को होस्ट ऍडमिन पल्लवी माताजी,
कुमुद माताजी आणि आमची टेक्निकल टीम, कीर्तन करायला ज्या येतात त्या सर्वांना खूप खूप धन्यवाद. ते जर आले नसते तर हा वर्ग मी घेऊ शकले नसते. तर असं आता आपण चालू करूया. आता इकडे बघा, अर्जुनाला पहिल्यांदाच प्रश्न आहेत आणि खूप प्रश्न आहेत, 1-2 प्रश्न नाही आहेत, त्यांनी 8 प्रश्न विचारलेले आहेत. आता अर्जुन बघा किती व्यवस्थित ऐकतोय. तो जे काय कृष्ण बोलतोय कान देऊन ऐकतोय आणि जे त्याला समजत नाहीये ते परत विचारतोय. तर हे प्रश्न अर्जुन का विचारतोय? कारण 7व्या अध्यायामध्ये 2 श्लोक, 7व्या अध्यायाच्या शेवटी कृष्ण हे 2 श्लोक म्हणाला ज्यात खूप अवघड शब्द आहेत. हा कुमुद माताजी श्लोक वाचता का? हो माताजी, वाचते माताजी. हरे कृष्ण. श्लोक क्रम 29. जरा मरण मोक्षाय माम आश्रित्य यतन्ति ये ते ब्रह्म तद्विदु कृत्स्नम् अध्यात्मं कर्म चाखिलम्. श्लोक क्रम 30. साधि भूतादि दैवं मां साधि यज्ञं च ये विदुः प्रयाण कालेऽपि च मां ते विदुर्युक्त चेतसः. हरे कृष्ण माताजी. आता बघा इकडे कृष्ण मरणाचं काय बोलतोय? अर्जुनाच्या मनामध्ये प्रश्न आहे. जरा, मरण आणि मोक्ष, मग अध्यात्मम. अध्यात्मम काय? तो काय आहे हा शब्द? हे काहीच समजलं नाही. मग इकडे अधिभूत, अधिदैव, अधियज्ञ, परत प्रयाणकाले म्हणजे अंतकाळाचं तो बोलतोय. तर अर्जुनाला हे काही समजलं नाही, म्हणून अर्जुन त्याला प्रश्न विचारतोय की मला हे समजलं नाहीये, मला सांग. आता लक्षात घ्या, अर्जुन काही मोठा ज्ञानी नाहीये, तो गृहस्थ आहे, तो त्याची ड्युटी करतोय. म्हणजे कृष्णाकडे जायला काही आपल्याला संन्यास घ्यावा लागत नाही, खूप ज्ञानी असावं लागत नाही, मात्र आपल्याला प्रेम लागतं. तर आता आपण अर्जुनाचे प्रश्न हे बघूया. पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. अर्जुनाने विचारले, हे भगवंत, हे परमपुरुष, ब्रह्म म्हणजे काय? आत्मा म्हणजे काय? सकाम कर्म काय आहे? हे भौतिक सृष्टी काय आहे? आणि देवता कोण आहेत? कृपया मला हे समजावून सांगा. श्लोक नंबर 2. हे मधुसूदन, यज्ञांचा अधिपती कोण आहे? आणि या देहामध्ये तो कसा निवास करतो? आणि भक्तीमध्ये युक्त झालेले मृत्यू समयी तुम्हाला कसे जाणू शकतात? हरे कृष्ण. आता बघा, हे सगळे अर्जुनाला हे शब्द काही समजले नाहीत, म्हणून तो कृष्णाला सांगतोय मला सांग. आता एक एक आपण बघूया. ब्रह्म म्हणजे काय? ब्रह्म म्हणजे याला खूप वेगवेगळे अर्थ आहेत. आत्मा, आत्म्याला सुद्धा वेगवेगळे अर्थ आहेत. पण इकडे ब्रह्म किंवा आत्मा म्हणजे जीवात्मा. कृष्ण इकडे जीवात्मा बद्दल सांगतोय, आत्म्याचे. आणि आपण आत्म्याला ब्रह्मही म्हणू शकतो, परमात्माही म्हणू शकतो, पण इकडे ते अर्थ नाहीये, इकडे जीवात्मा आहे. तर आता ब्रह्म म्हणजे काय? ब्रह्म म्हणजे तो जीवात्मा ज्याचा कधीच नाश होत नाही. मग आता आत्मा म्हणजे काय? आता इकडे कृष्ण इकडे हवंय अध्यात्म म्हणजे काय? जराशी थोडीशी एरर झाली आहे, ही टायपो एरर. तर अध्यात्म म्हणजे काय? तर इकडे कृष्णाने उत्तर दिलंय की जीवाचा जो नित्य स्वभाव असतो त्याला अध्यात्म म्हणतात. आता जीवाचा नित्य स्वभाव काय असतो? जीवाचा एकच नित्य स्वभाव असतो आणि तो म्हणजे कृष्ण सेवा. सदैव कृष्णाचा सेवक बनून राहणे हा जीवाचा नित्य स्वभाव असतो, ज्याला अध्यात्म
किंवा अध्यात्म म्हणतात. मग आता पुढचा प्रश्न आहे की सकाम कर्म म्हणजे काय? सकाम कर्म म्हणजे आपण जेव्हा कुठलंही कर्म करतो आणि फळ रूपी आपल्याला दुसरं शरीर मिळतं, त्याला म्हणतात सकाम कर्म. मग ही भौतिक सृष्टी म्हणजे काय किंवा अधिभूत म्हणजे काय? अधिभूत म्हणजे तुमच्या आजूबाजूला जी तुम्ही सृष्टी बघताय, जे निसर्ग तुम्ही बघताय, त्याला म्हणतायत अधिभूत. मग दुसरा प्रश्न म्हणजे अधिदैव म्हणजे काय? मग कृष्णाने सांगितलं की जे माझं विराट रूप आहे, ज्याच्यामध्ये सर्व देव देवतांचा समावेश आहे, त्याला अधिदैव म्हणतात. मग पुढचा प्रश्न, यज्ञांचा अधिपती कोण आहे? म्हणजे यज्ञ कोण आहे आणि तो कुठे निवास करतो? तर कृष्णाने सांगितलं यज्ञ म्हणजे परमात्मा आहे आणि तो हृदयामध्ये निवास करतो. आणि शेवटचा प्रश्न आहे की मृत्यू समयी तुला कसे जाणायचे? तर त्यावर कृष्णाने सांगितलं की तुम्ही जन्मभर, जीवनभर हा सराव करा, मला स्मरणामध्ये ठेवायचा सराव करा आणि निश्चितच अंतकाळी तुम्हाला माझं स्मरण होईल. आता आपण हे डिटेल मध्ये बघूया. हरे कृष्ण. पल्लवी माताजी. हरे कृष्ण माताजी. श्री भगवान म्हणाले, अविनाशी दिव्य जीवाला. हे टेबल वाचायचंय. ब्रह्म म्हणजे काय दिसतंय ना स्क्रीनवर? ओके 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 माताजी. ओके माताजी. 8 प्रश्न. पहिला प्रश्न आहे, ब्रह्म म्हणजे काय? तर कृष्णाने उत्तर दिले की ब्रह्म म्हणजे जीव, अविनाशी जिवंत अस्तित्व. अध्यात्म म्हणजे काय? तर जीवाचा नित्य स्वभाव. कर्म म्हणजे काय? तर कर्म हे अशी गोष्ट आहे जी भौतिक शरीराकडे नेणारी क्रिया आहे. अधिभूत म्हणजे काय? अधिभूत म्हणजे आजूबाजूला जो भौतिक निसर्ग आहे त्याला अधिभूत म्हटले जाते. अधिदैव काय झालंय? त्या लॉग हे झालेत का? आवाज येत नाहीये? चालेल, मी वाचते. अधिदैव म्हणजे काय? विराट रूप ज्यामध्ये सर्व देव देवतांचा समावेश आहे. अधियज्ञ म्हणजे परमात्मा आहे. अधियज्ञ कुठे राहतो? सर्वांच्या हृदयात राहतो. मृत्यूवेळी कृष्णाचे स्मरण कसे करावे? आयुष्यभर स्मरणाचा सराव करा. हरे कृष्ण मातेजी. हा चालेल, आता वाचा 8.3. हो मातेजी. श्लोक नंबर 3. श्री भगवान म्हणाले, अविनाशी दिव्य जीवाला ब्रह्म म्हटले जाते आणि त्याच्या नित्य स्वभावाला अध्यात्म असे म्हणतात. जीवांच्या प्राकृत देहाच्या उत्पत्तीस कारणीभूत असणाऱ्या कार्यांना कर्म किंवा सकाम कर्म असे म्हणतात. हरे कृष्ण. बघा, आता ही स्लाइड दाखवली. जशी जशी आपली इच्छा असते त्याप्रमाणे 84 लक्ष योनीमध्ये आपण जातो. हा, तर जे आपण जेव्हा कुठलंही कर्म करतो तर आपल्याला फळ रूपी जेव्हा ही अशी कुठली शरीर मिळतात त्याला सकाम कर्म म्हटलं जातं. हरे कृष्ण. हे इकडे त्यांनी तेच सांगितलेलं आहे, सकाम कर्माची आणि उदाहरणं दिली आहेत. एका माणसाला परस्त्री सुख घ्यायला खूप आवडतं, त्याचं पुढचं शरीर कुत्र्याचं तयारच होतंय. एक माणूस काहीही खातो, विचार करत नाही, त्याला भयंकर खाण्याची आवड आहे, पुढच्या जन्मात त्याला डुकराचा जन्म मिळतो. एक माणूस चांगला दान धर्म करतो, ज्याप्रमाणे आपल्या वेदांमध्ये लिहिलेलं आहे त्याप्रमाणे गरीब लोकांना मदत करतो, दान धर्म करतो, तर त्याला स्वर्गामध्ये दिव्य शरीर मिळणार आहे.
मात्र जो कृष्ण सेवेमध्ये दंग असतो त्याला गोलोक वृंदावन कृष्णाची प्राप्ती होणार आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. हे देहभूतांवर निरंतर परिवर्तनशील असणाऱ्या भौतिक प्रकृतीला अधिभूत असे म्हणतात. चंद्र सूर्यासारख्या देवदेवतांचा समावेश असणाऱ्या परमेश्वराच्या विराट रूपाला अधिदैव असे म्हणतात. आणि प्रत्येक देहधारी जीवामध्ये परमात्मा रूपाने मी म्हणजेच पुरुषोत्तम भगवान वास करतो आणि मलाच अधियज्ञ म्हणजेच यज्ञांचा अधिष्ठाता असे म्हणतात. हरे कृष्ण. आता इकडे बघा, त्यांनी काय सांगितलंय, भौतिक प्रकृती कशी असते, परिवर्तनशील असते. आता बघा, सकाळी ऊन होतं, आता इकडे मुंबईत पाऊस आहे. तुम्ही बघा उद्या परत थंडीच्या दिवसात सुद्धा हल्ली पाऊस पडतोय. तर ही भौतिक सृष्टी कशी असते, एक सारखी बदलत असते. आणि इकडे त्यांनी उदाहरण दिलंय, एक अळी आहे, मग तिचं कुकून होतं आणि मग फुलं पाखरू. तर ही अळी कशी दिसते आणि हे फुल पाखरू किती वेगळं आहे त्या दोघांचं शरीर. तर असं हे जे भौतिक प्रकृती जी असते ती निरंतर परिवर्तनशील असते. आणि सर्व देवदेवतांचा समावेश कृष्णाच्या विराट रूपात असतो. तो आपण 11व्या अध्यायात बघणार आहोत. त्याला अधिदैव म्हणतात. आणि कृष्ण हा आपल्या हृदयात परमात्मा म्हणून वास करतो आणि तोच अधियज्ञ आहे. मी तुम्हाला सांगितलं ना, सर्व यज्ञांचा आणि तपांचा तो भोक्ता आहे. भोक्तारम यज्ञ तपसा, तेच इकडे सांगितलंय वेगळ्या शब्दात. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. अंतकाले च मामेव स्मरन् मुक्त्वा कलेवरम् या प्रयाति समद्भावम् याति नास्त्यत्र संशयः. हरे कृष्णा. हरे कृष्ण. आणि जो मृत्यू समयी केवळ माझे स्मरण करून आपल्या देहाचा त्याग करतो तो लगेच माझ्या स्वभावाला प्राप्त होतो, यात मुळीच शंका नाही. हरे कृष्ण. आता इकडे या श्लोकातला प्रत्येक शब्द महत्वाचा आहे. अंतकाळी, फक्त मलाच, माम एव, मुक्त्वा म्हणजे मुक्त होणे. तर प्रत्येक शब्द महत्वाचा आहे. इकडे कृष्णाने सांगितलेलं आहे की जो अंतकाळी माझे स्मरण करतो, असा जो आत्मा, असा जो जीवात्मा आहे, देह त्याग केल्यावर तो लगेच त्याला माझ्या स्वभावाची प्राप्ती होते किंवा तो माझ्या धामामध्ये प्रवेश करतो. आणि वर कृष्णाने असं एक आपल्याला प्रूफ म्हणून सांगितलंय, यात मुळीच संशय नाही. म्हणजे थोडा सुद्धा तुम्ही याच्यामध्ये संशय घेऊ नका. निश्चितच तुम्हाला माझी प्राप्ती होणार आहे. हे खूप महत्वाचं आहे हे, की आपलं हे जीवन आहे ना, तुम्ही असं धरा की ही एक प्रॅक्टिस आहे आणि मरण ही आपली फायनल एक्झाम आहे. कुठेही मरणाबद्दल बोलत नाही. आपण म्हणतो ती अशुभ गोष्ट आहे, पण हे चुकीचं आहे. कृष्ण इकडे मरणाबद्दल इतकं बोलतोय आणि तो आपल्याला सांगतोय की तुम्हाला जीवन माझ्या स्मरणात तुम्ही जगा आणि नंतर तुम्ही या भौतिक जगातून मुक्त व्हा आणि माझ्याकडे या. इकडे त्यांनी आता बघा, पहिल्यांदा अर्जुन युद्ध करायला तयार नव्हता, म्हणून कृष्णाने त्याला गीता सांगितली. युद्ध जिंकल्यावर युधिष्ठिर महाराज डिप्रेशन मध्ये गेले, जसा अर्जुन होता की त्यांना राज्य करावं असं वाटत नव्हतं. त्याने इतका शोक झाला होता की आपण किती जणांना मारलं. म्हणून कृष्णाने सांगितलं, चल आपण तुझे जे आजोबा आहे
भीष्म पितामह त्यांच्याकडे आपण जाऊया आणि ते तुला उपदेश करतील. आणि तीच ही स्लाइड आहे, ते कंटक शय्येवर आहेत आणि ते युधिष्ठिर महाराजांना उपदेश करतात. तर 12 महाजनांपैकी भीष्म पितामह एक महाजन आहेत, ते कृष्णाचे शुद्ध भक्त आहेत आणि ते कंटक शय्येवर आहेत. आणि तिकडे युधिष्ठिर महाराज त्यांना प्रश्न विचारतात आणि ते उत्तर देतात. आणि जेव्हा इकडे कृष्णाला एक दाखवायचं असतं की माझे जे शुद्ध भक्त असतात ना, ते कशावरही अवलंबून नसतात, त्यांना कशाचाही त्रास होत नाही, मरणाचा सुद्धा त्रास होत नाही. या कंटक शय्येवर झोपायचं म्हणजे किती वेदना होत असतील त्यांना, पण तरी कृष्णाचा शुद्ध भक्त असा असतो, त्याचं मन नेहमी कृष्णाच्या स्मरणात असल्यामुळे शरीराला कितीही त्रास झाला तरी तो त्रास त्याला वाटत नाही. तो भीष्म पितामह बोलू शकत होते या परिस्थितीमध्ये सुद्धा. आणि मग त्यांनी सगळं युधिष्ठिर महाराजांना सांगितल्यावर युधिष्ठिर महाराजांनी कृष्णाच्या, ते समोरच उभे होते, कृष्णाला सांगितलं मला तुझ्या नारायण रूपात तुला बघायचंय. आणि कृष्णाने त्याचं चतुर्भुज रूप दाखवलं त्यांना आणि कृष्णाकडे बघत बघत त्यांनी देहत्याग केला. आणि ते शुद्ध भक्त होते, ते काय सांगणार आहेत यासाठी मोठमोठे ब्रह्मांडातून मोठमोठे कृष्णाचे भक्त, नारद मुनी, व्यासदेव, शुकदेव गोस्वामी, हे सगळे आले होते ऐकायला की ते काय सांगताय. हे खूप पहिल्या स्कंदामध्ये खूप छान याचं वर्णन आहे. आता इकडे एकदा काय झालं, जेव्हा ही 5 पांडव अज्ञात वासामध्ये होते, वनामध्ये होते, तेव्हा एक दिवस युधिष्ठिर महाराजांना खूप तहान लागली आणि त्यांनी अर्जुनाला सांगितलं मला पाणी आण. म्हणून अर्जुन गेला आणि तिकडे त्याला जरा पुढे गेल्यावर एक सरोवर होता आणि त्या सरोवरामध्ये तो पाणी घेणार तितक्यात तो यक्ष काय म्हणाला की तू या सरोवरातलं पाणी पिऊ नकोस, तुला माझ्या प्रश्नांची उत्तर द्यावी लागतील. पण अर्जुनाने ऐकलं नाही, त्याला राग आला. तो म्हणाला की पाणी घेऊन जाण्यासाठी मला कशाला कोणाच्या प्रश्नांची उत्तर द्यावी लागतात. म्हणून त्यांनी पाणी घेतलं, त्यांनी मडक्यामध्ये थोडं पाणी घेतलं आणि स्वतः जेव्हा त्यांनी जलपान केलं तेव्हा मात्र तो जवळजवळ तो बेशुद्ध झाला आणि जवळजवळ मृतावस्थेत पडला. मग बराच वेळ झाला, अर्जुन आला नाही, म्हणून युधिष्ठिर महाराजांनी भीमाला पाठवलं. भीमाची तीच अवस्था झाली. सहदेव आणि नकुल, ते दोघही गेले, त्यांची सुद्धा तीच अवस्था झाली. मग बराच वेळ एकही भाऊ आला नाही, काय झालं म्हणून युधिष्ठिर महाराज बघायला गेले आणि ते सुद्धा पाणी घेणार तितक्यात त्यांना यक्ष आला आणि सांगितलं की तू पाणी पिऊ नकोस, तुला माझ्या प्रश्नांची उत्तरं द्यावी लागतील, नाहीतर तिकडे बघ तुझे भाऊ आहेत, तुझ्या भावांसारखी तुझी अवस्था होईल. मग त्यांनी त्यांच्या भावाला बघितल्यावर त्यांना अगदी वाईट वाटलं आणि ते यक्षाला म्हणाले की मी तुझ्या प्रश्नांची उत्तरं देईल. मग त्यांनी प्रश्न विचारला आणि की या जगामध्ये सर्वात आश्चर्यकारक गोष्ट ही कोणती आहे. आणि युधिष्ठिर महाराजांनी उत्तर दिलं, अहनी अहनी भूतानी गच्छन्ति हायमालयं शेषस्थवरम इच्छन्ति किम आश्चर्यम अतः परम. आता आपण ऐकूया या श्लोकाचा अर्थ. हरे कृष्ण. शेकडो आणि हजारो जीव प्रत्येक क्षणी मृत्यूला भेटतात, परंतु एक मूर्ख प्राणी तरीही स्वतःला मृत समजतो आणि
मृत्यूची तयारी करत नाही, ही जगातील सर्वात अद्भुत गोष्ट आहे. हरे कृष्ण. तर आपल्याला रोज मृत्यू दिसतो, पण आपल्याला काय वाटतं, मला मरण येणारच नाही आणि आपण मरणाची अजिबात तयारी करत नाही. आता आणि याच्यामध्ये लुझर कोण आहे, नुकसान कोणाचं आहे, आपलंच आहे, हेही आपल्याला समजत नाही. आता एक उंदीर होता आणि ब्राह्मणाच्या घरी तो खूप नासधूस करायचा. म्हणून त्या ब्राह्मणाला वाटलं, या आता उंदराला काय करावं, म्हणून त्यांनी एक मांजर आणलं आणि तो त्या उंदराने बघितलं की एक मांजर आता घरी आहे. मग त्याला वाटलं, आता मी रात्री बाहेर बिळाच्या येऊन मी दूध कसं पिऊ, मी धान्य कसं खाऊ. मग त्यांनी विचार केला आणि त्याला युक्ती सुचली. तो काय म्हणाला, मी डोळे बंद करीन आणि बाहेर येईन आणि मला काय हवं ते मी करीन. पण डोळे बंद करून बाहेर येणं म्हणजे मृत्यूला आमंत्रण देणं असं आहे ना. तर असं आपणही असेच असतो, त्या उंदरासारखे असतो. आणि आता बरेच लोक प्रश्न विचारतात बघा, काय तुम्ही कसे आहात, आप कैसे हो. उत्तर असतं, बढिया, हाऊ आर यू, आय एम फाईन. पण काहीही यापैकी नसतं. कोणी बढिया नसतं, कोणी चांगलं नसतं, कोणी फाईन नसतं. कारण जोपर्यंत तुम्हाला माहित नाहीये की तुम्ही पुढे कुठे जाणार आहे, तोपर्यंत काहीही फाईन नाहीये. जेव्हा तुम्ही माणसाचा मृत्यू झाल्यावर ऑबिच्युरी जर वाचली असेल तर त्यात लिहितात की अमक्या अमक्या माणसाचं या दिवशी निधन झालं, किंवा अमक्या माणूस अमक्या दिवशी अमक्या तारखेला त्याचं स्वर्गारोहण झालं, म्हणजे ही हॅज लेफ्ट फॉर हिज हेवनली अबोर्ड. बरं, असं लिहितात. आता ते हेवनली अबोर्ड, स्वर्गारोहण झालं की कुठे झालं हे तुम्हाला कसं माहित? तुम्ही काही यम आहात का ठरवायला की बाबा हा माणूस कुठे जाणार आहे, काय जाणार आहे, हा भक्त होता का? जोपर्यंत तुम्हाला माहित नाहीये तुम्ही कुठे चाललाय, तोपर्यंत खरोखर मी तुम्हाला सांगते की काही असं म्हणणं, आय एम फाईन, मैं बढिया हूं, मी एकदम चांगली आहे, या वाक्याना अजिबात अर्थ नाहीये. हरे कृष्णा. यम यम वाते स्मरन् भावं त्यजन्त्यन्ते कलिवरं तं तमेवैति कौन्तेय सदा तद्भाव भावितः. हरे कृष्णा माताजी. मी हरे येते कृष्णा. माताजी. चालेल. हरे कृष्ण. हे कौंतेय, आपल्या देहाचा त्याग करीत असताना मनुष्य ज्या ज्या भावाचे स्मरण करतो त्या त्या भावाची तो निसंदेह प्राप्ती करतो. हरे कृष्ण. आता बघा, ही इन्स्ट्रक्शन दिली आहे भगवद्गीतेमध्ये. मग या इन्स्ट्रक्शनची केस स्टडी कुठे आहे? भागवतम मध्ये, 5वा स्कंद. मी तुम्हाला भरत महाराजांची गोष्ट सांगितलेली आहे, तुम्हाला आठवत असेल. तर देह त्याग करता वेळी ते त्या हरणाचा विचार करत होते की या हरणाचं काय होईल, आणि त्यांना म्हणून ते शेवटचा विचार या हरणाचा असल्यामुळे त्यांना पुढचं शरीर एका हरणाचं मिळालं. तर हे आपल्याला समजतं. व्यासदेव आहे ते कुठल्या तरी भक्ताचं श्रीमद भागवतम मध्ये लिहिणार नाही. जे खरोखर अगदी शुद्ध भक्त आहे, या भक्तांबद्दल व्यासमुनींनी लिहिलेलं आहे. तर भक्तीच्या 9 पायऱ्या असतात. आता बघा, आपण जेव्हा पहिल्यांदा मंदिरात जातो, आपली श्रद्धा कशी असते? श्रद्धा अगदी आपली खूप कमी असते. काय त्याला त्या श्रद्धेमध्ये बळ सुद्धा नसतं. तर अशी आपली श्रद्धा असते. मग त्याच्यानंतर आपण एकसारखं जायला लागल्यावर
आपल्याला तिकडे भक्त भेटतात आणि आपल्याला त्यांचा संग मिळतो आणि त्यांचा संग आवडायला लागतो. त्यांच्याकडून आपण अनेक गोष्टी शिकतो. म्हणजे रोज रोज जाऊन मग आपल्याला साधू संग मिळतो. मग साधू संग झाल्यानंतर आपण त्या मंदिरात बघतो यात काय चाललंय, तर लोक भजन करतायत, संकीर्तन करतायत, कृष्ण कथा चालू आहे, भागवत सप्ताह चालू आहे आणि आपण जाऊन ऐकायला लागतो. याला भजन क्रिया म्हणतात. ही तिसरी पायरी. भजन क्रिया झाल्यावर नंतर चौथी पायरी म्हणजे अनर्थ निवृत्ती. हळूहळू आपण शिकतो, आपण आपल्यामधली जी अनर्थ आहेत ती आपल्या समोर येतात आणि आपण त्यांच्यावर मात करायचा प्रयत्न करतो. अनर्थ निवृत्ती झाल्यानंतर पाचवी पायरी ही निष्ठा आहे. आता आपली जी श्रद्धा आहे ती दृढ होते की हो, खरोखर कृष्ण फक्त कृष्णच माझं रक्षण करू शकतो आणि मला कृष्णाचा जप करायचा आहे. का करायचा आहे? कारण कृष्ण माझा निर्माता आहे, मी कृष्णाचा अंश आहे आणि ते माझं प्रथम कर्तव्य आहे. कॉन्स्टिट्युशनल ड्युटी आहे माझी ती, की मी जप केलाच पाहिजे. म्हणून ती निष्ठा ही पाचवी पायरी झाली. सहावी पायरी म्हणजे रुची. एकदा निष्ठा दृढ झाल्यावर तुम्हाला नामाची खरोखर चव येईल. म्हणतात ना, अमृताहुनी गोड नाम तुझे देवा, तर ही चव तुम्ही चाखाल. मग रुची झाल्यानंतर सातवी पायरी म्हणजे आसक्ती. आसक्ती म्हणजे आता तुम्हाला कृष्णाशिवाय कुठेही तुमचं मन नाही लागणार. तुमची जी आसक्ती आहे ती फक्त कृष्णाकडे असेल, कृष्णाच्या शुद्ध भक्तांकडे असेल. तर ही आसक्ती. आठवी जी पायरी आहे ती भावभक्ती आणि भावभक्तीच्या पुढची पायरी आहे जी प्रेम भक्ती म्हणतात. मग प्रेमभक्तीमध्ये तुम्ही कृष्णाबरोबर एक प्रेम संबंध स्थापन करतात. 5 प्रेम संबंध तुम्हाला स्थापना करता येतात कृष्णाबरोबर. 5 रस म्हणतात त्याला. शांत्य रस, दास्य रस, साख्य रस, वात्सल्य रस आणि माधुर्य रस. या 5 रसांमध्ये भक्त राहतो आणि ती म्हणतात, त्याला आपण म्हणतो प्रेम भक्ती. तर हे भरत महाराज भाव भक्तीमध्ये होते. बघा केवढे हे पुढे गेलेले होते, तरी त्यांचं पतन झालं. ही गोष्ट सांगितली तुम्हाला आठवते ना? हो माताजी. हो माताजी, आठवते. बरं. हो मॅडम. आता 8.7 तस्मात् सर्वेषु कालेषु माम अनुस्मर युध्य च मय्यर्पिता मनो बुद्धि मामे वैश्यस्य संशयः. हरे कृष्ण. म्हणून अर्जुना, तू सदैव माझा म्हणजे कृष्णाच्या रूपात विचार कर आणि त्याच वेळी तुझे युद्धाचे विहित कर्तव्य पार पाड. मला समर्पित केलेले तुमचे कार्य आणि तुमचे मन आणि बुद्धी माझ्यावर स्थिर केल्याने तुम्ही निसंशयपणे माझी प्राप्ती कराल. हरे कृष्ण. बघा, एक सारखं कृष्ण अर्जुनाला सांगतोय, निसंशयपणे तुम्हाला माझी प्राप्ती होईल. म्हणजे याच्यावर तुम्ही विचारच करायचा नाहीये. तुम्ही काय करायचंय? माम अनुस्मर. तुम्ही माझं स्मरण करा. जरा म्यूट होता का? कोण अनम्यूट आहेत वाटतं? येस माताजी, म्यूट केलं मी. तर इकडे कृष्णाने एक इन्स्ट्रक्शन अर्जुनाला दिली आहे, तू युद्ध कर आणि त्याच वेळेला माझं स्मरण कर. आता बघा, हे अवघड. माताजी, मी सर्वांना म्यूट करते, तुम्ही अनम्यूट होऊन जा. हे किती अवघड आहे. अर्जुन युद्धात आहे, चारी पाची बाजूनी बाण येणार आहे. जरा त्याचं कॉन्सन्ट्रेशन
इकडे तिकडे गेलं, जरा इकडनं यायच्या ऐवजी बाण इकडे आला तर म्हणजे काय मरण आहे ना अर्जुनाला. तर तरी पण कृष्ण सांगतोय माम अनुस्मर युद्धच, म्हणजे काय, माझं स्मरण कर आणि युद्ध कर. जेव्हा कृष्ण हे इन्स्ट्रक्शन देतोय तेव्हा हे शक्य आहे हे आपण लक्षात ठेवायचंय. आणि दुसरी गोष्ट इकडे कृष्णाने सांगितलंय माम अनुस्मर, म्हणजे तू मला कृष्ण रूपामध्ये तू माझं स्मरण कर, कृष्ण रूपामध्ये. इकडे कुठेही कृष्णाने सांगितलं नाहीये की तुम्ही परमात्म्याचा असा विचार करा की तो एनर्जी आहे, तो एक शक्ती आहे, तो प्रकाश आहे, एक नाद आहे, असा विचार करायचा नाही. इकडे तुम्ही माझा कृष्ण रूपामध्ये, म्हणजे पुरुष रूप जे कृष्णाचं आहे त्या, किंवा मानव सदृश्य रूप जे आहे त्या रूपामध्ये तुम्ही माझं स्मरण करा. आता इकडे कृष्ण असं म्हणत नाहीये की सकाळी 5 ला उठा तेव्हा माझं स्मरण करा, संध्याकाळी वेळ असेल तर करा आणि रात्री झोपायच्या अगोदर करा. नाही, ऑलवेज थिंक ऑफ मी, सतत माझा विचार कर आणि तू जे काय करतोयस, जे काय कर्म करतोयस ते मला अर्पण कर. आता प्रल्हाद महाराज हे सतत, ही स्लाइड आहे ही प्रल्हाद महाराजांची आहे, हे सतत कृष्णाचा विचार करत होते आणि ते म्हणायचे की तुम्ही अगदी लहानपणापासून तुमच्यामध्ये ही सवय ठेवली पाहिजे की कृष्णाचं एक सारखं स्मरण करायचं. आता प्रल्हाद महाराजांनी 7व्या स्कंदामध्ये जरा किंवा म्हातारपण हे काय आहे याची व्याख्या दिलेली आहे. आता मला कोण सांगेल की म्हातारपण म्हणजे काय? मी तुम्हाला अनम्यूट करते, बोला, म्हातारपण म्हणजे काय? बोला रत्नाकर प्रभूजी. हॅलो, बोला. हरे कृष्ण. हा बोला. म्हातारपण म्हणजे वयोवृद्ध अवस्था. बरं, आणि कोणाला सांगायचंय? दुर्गा माताजी. म्हातारपण म्हणजे थकलेलं शरीर. तुमचा आवाज नाही येत. त्यांनी सांगितलं म्हातारपण म्हणजे थकलेलं शरीर असं. बरं, थकलेलं शरीर, ठीक आहे. आणि कोणाला काही वेगळं सांगायचं आहे का? बरं, ठीक आहे, मग मी सांगते तुम्हाला. प्रल्हाद महाराजांनी सांगितलेलं आहे. काय झालं, हे जेव्हा प्रल्हाद महाराज गुरुकुलात जात होते शिकायला आणि जेव्हा त्यांचा लंच ब्रेक होता तेव्हा त्यांचे जे गुरु होते ते त्यांच्या घरी जेवायला जायचे आणि ही मुलं इकडे जेवायची. आणि जेवण वगैरे झाल्यानंतर प्रल्हाद महाराज या मुलांना कृष्ण कथा सांगायचे, भागवत कथा सांगायचे आणि ही मुलं होती त्यांना खेळायचं होतं. मग ते म्हणायचे की प्रल्हाद, अरे हे म्हातारपणी करायच्या गोष्टी झाल्या, आता आपण खेळूया. मग तेव्हा प्रल्हाद महाराजांनी सांगितलं म्हातारपण म्हणजे काय तुम्हाला माहिती आहे का? एनी टाइम बिफोर डेथ, मरणाच्या अगोदर कुठलीही वेळ असते त्याला आपण, तेव्हा आपण म्हातारे असतो. म्हणून इंग्लिश मध्ये म्हणतात ना, हाऊ ओल्ड आर यू? 1 डे ओल्ड, 1 मंथ ओल्ड, 1 year ओल्ड, 50 years ओल्ड, 60 years ओल्ड. 1 day ला सुद्धा आपण ओल्ड म्हणतो, कारण मृत्यू कधी येणार आहे ते आपल्याला माहित नसतं. आणि मग प्रल्हाद महाराज म्हणायचे चला तुम्हाला खेळायचं आहे ना, नाच करायचं, आपण करूया, आपण हरिनाम संकीर्तन करूया, आपण नाचूया. आणि ते सर्व मुलांना ते संकीर्तन करायला लावायचे, भागवत कथा ऐकवायचे, सांगायचे. आता 8.8 है, अभ्यास योग युक्तेन चेतसा नान्यगामिना
परमं पुरुषं दिव्यं याति पार्थानुचिन्तयन्. हरे कृष्णा. हे पार्थ, आपले मन विचलित होऊ न देता आपल्या मनाला निरंतर माझ्या स्मरणामध्ये युक्त करून माझे म्हणजे परमपुरुषाचे जो ध्यान करतो तो निश्चितपणे माझी प्राप्ती करतो. हरे कृष्णा. आता इकडे परत कृष्णाने सांगितलंय पार्थ अनुचिंतयन. अनुचिंतयन म्हणजे फॉर शुअर, नक्की नक्की म्हणून त्यांनी सांगितलंय की तुम्ही आपल्याला आपलं मन जे आहे हे कृष्णाच्या स्मरणात ठेवलं पाहिजे. हे आपल्याला कृष्णानेच सांगितलंय. माम अनुस्मर, त्यांनी सांगितलंय मन सतत कृष्णाच्या स्मरणात आपण गुंतवले पाहिजे. आता मन काय एक गोष्ट आहे का, किंवा एक छोटा मुलगा आहे का की आपण त्याला घेऊ, त्याला सांगू बस इकडे, उठायचं नाही आणि कृष्ण नाम घ्यायचं, असं आपण सांगू शकतो का आपल्या मनाला? तर आपण असं सांगू शकत नाही. मग श्रील प्रभुपाद म्हणतात मग मनाला कृष्णाच्या स्मरणात कसं ठेवायचं? मन तर सारखं भटकत असतं, इकडे जा तिकडे जा, अक्षरशः मैल आणि मैल. आता तुम्ही इकडे असाल, समजा जर तुमचा मुलगा अमेरिकेला आहे, इंग्लंडला आहे, किंवा तुमचा भाऊ इंग्लंडला आहे, तिकडे सुद्धा मन क्षणार्धात जातं. तर आता हे मन कसं कंट्रोल करायचं? श्रील प्रभुपादांनी सांगितलंय की माइंड इज बेटर कंट्रोल व्हेन इट इज एंगेज. कधी मनाला मोकळं नाही ठेवायचं. आता तुम्ही बघितलंय का की आता नाही दिसत, पण पूर्वी मी लहान असताना नेहमी रस्त्यावर असे पोलीस चोरांना पकडून घेऊन चाललेले आहेत. ही सीन दिसायची. त्यांच्या हाताला पायाला बेड्या बांधलेल्या आहेत आणि ते सगळे चालतात पाठीमागे. तर हे जे होतं, हे पोलीस काय करतात की ते पळून जाऊ नये परत म्हणून त्यांचे हातपाय बेड्याने बांधलेले आहेत आणि त्यांना हे घेऊन चाललेले आहेत. तर त्याचप्रमाणे आपण सुद्धा आपल्या मनाला काय केलं पाहिजे? असंच बेड्याने बांधलं पाहिजे. मग ते कसं बांधणार? मन काय आहे ते विषय सुख घ्यायला इंद्रियामार्फत ते बाहेर जातं, ते विषय सुख घेत असतं. मग या इंद्रियांना आपण बांधून ठेवायचं. डोळ्यांनी काय करायचं? तुम्ही कृष्णाचा अर्च विग्रह बघायचा. तुम्ही तुमच्या जिभेनी काय करायचं? जप करायचा, संकीर्तन करायचं. कानानी काय करायचं? तो जप ऐकायचा किंवा कृष्ण कथा ऐकायची. जिव्हेचा आणि एक कार्य काय खायचं? कृष्ण प्रसाद खायचा. नाकानी काय करायचं? आपण कृष्णाला जी वाहिलेली तुळस आहे ती हुंकायची. ती कृष्णाच्या चरण कमलाला वाहिलेली जी तुळस आहे ती हुंकल्यानंतर आपल्याला आपल्या मनाचं रूपांतर होतं, मन शांत होतं आणि कृष्ण भावेत लीन होतं. तर अशा तऱ्हेने जेव्हा आपण आपली पाची इंद्रियांना बेड्या बांधतो तेव्हा मनाला काहीही करता येत नाही. मन स्वस्थ एका ठिकाणी बसून राहतं आणि मनाला सुद्धा हळूहळू ते आनंद घ्यायला शिकतं. आता पुढे एक छान गोष्ट आहे, इकडे अजामिलची गोष्ट आहे. तर ही 6वा स्कंद श्रीमद भागवतम मध्ये आलेली आहे. अजामिल, आता इकडे त्यांनी स्लाइड दाखवली की जेव्हा एक शुद्ध भक्त देहत्याग करतो तेव्हा या शुद्ध भक्ताला घ्यायला विमान येतं. त्याच्यामध्ये विष्णुदूत असतात. हे विष्णुदूत शंख वाजवून त्या आत्म्याचं स्वागत करतात आणि कमळ त्या याला आत्म्याला देतात. त्याच्या गळ्यामध्ये हार घालतात.
खूप छान स्वागत करतात आणि त्याला वैकुंठ लोकामध्ये घेऊन जातात. तर आता मी तुम्हाला गोष्ट सांगणार आहे अजामिलची, आणि आज तुम्हाला रिक्वेस्ट करणार आहे की 8 वाजले की सोडून जाऊ नका. मी तुम्हाला एक व्हिडिओ दाखवणार आहे श्रील प्रभुपादांचा. तर इकडे आता बघा, हा अजामिल नावाचा एक ब्राह्मण आहे. त्याच्या घरी त्याचे वडील होते, तो होता. ते सर्वजण वेद पठण करायचे, मंत्रोच्चार करायचे आणि धार्मिक जीवन जगत होते. एक दिवस अजामिलच्या वडिलांनी त्याला सांगितलं की पूजेसाठी जरा फुलं आण, म्हणून तो गावाच्या बाहेर एक जंगल होतं, तिकडे फुलं आणायला गेला. तेव्हा तो घरी फुलं घेऊन येत असताना त्याला एक वेश्या दिसली आणि ती एक म्लेच्छ जो होता त्याला आलिंगन करत होती. आणि हे बघितल्यानंतर तो तिकडे झाडाच्या पाठीमागे उभा राहून बघतच राहिला. आणि त्याला त्याचं मन कंट्रोल करायचा त्यांनी प्रयत्न केला, पण तिकडनं त्याचे पाय पुढे जाईना, तिकडेच तो बघत राहिला. आणि मग त्यांनी मंत्र पठण करायचा प्रयत्न केला, पण काही होऊ शकलं नाही. मग शेवटी ही वेश्या आणि तो म्लेच्छ गेल्यानंतर हा पण घरी आला. आता त्यांनी जे काय बघितलंय त्याचं तो चिंतन करायला लागला. चिंतन करायला लागले. मी तुम्हाला दुसऱ्या अध्यायात सांगितलंय 8 स्टेप फॉल डाऊन, त्याचप्रमाणे अजामिलाचं सुद्धा पतन झालं. अजामिल होता, चांगल्या कुळातला होता, तरी पण तो घरी आल्यावर सारखा विचार करून त्यांनी ठरवलं की ही वेश्या कुठे राहते हे शोधून काढायचं. आणि त्यांनी शोधलं आणि तो वेश्येकडे जाऊ लागला. आणि काही दिवसांनी त्यांनी त्या वेश्येला सांगितलं की तू माझ्याच घरी कामाला ये. म्हणून ती जी वेश्या आहे ती अजामिलच्या घरी कामाला येऊ लागली. कामाला येऊ लागल्यावर तो अगदी मोकळेपणाने तिच्याकडे बोलू लागला. आता अजामिलाचं लग्न झालं होतं, त्याची सुलक्षणी बायको होती, सुंदर बायको होती. त्याला त्याचे आई वडील होते आणि त्या आई वडिलांना आणि बायकोला आवडलं नाही की हा घरी इकडे इतका मोकळेपणे या वेशाकडे बोलतोय. म्हणून त्यांनी अजामिलला खूप सांगितलं की हे जे काय तू करतोयस हे बरोबर नाहीये, पण अजामिलला काही पटलं नाही. शेवटी भांडणं व्हायला लागली आणि अजामिलनी आपल्या सुंदर बायकोला आणि आपल्या आई वडिलांना, म्हाताऱ्या आई वडिलांना घरातून बाहेर काढलं आणि इकडे तो वेश्येबरोबर राहू लागला. पूर्ण रममाण झाला. तिला ज्या ज्या काय हव्या होती त्या त्या गोष्टी आणून द्यायला लागला. साडी, अलंकार, जे काय हवं होतं ते आणून द्यायला लागला. आता या वेश्येचं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग खूप हाय झालं आणि खूप पैसे मागू लागली ती. म्हणून त्यांनी लोकांना लुटलं, फसवलं, खून केले, जुगार खेळायला लागला. आता तो दारू सुद्धा प्यायला लागला. अशा तऱ्हेने पूर्ण तो विकर्मी झाला. आणि त्याला या वेश्येपासून 10 मुलं झाली. आणि इतक्या फॅमिलीला मेंटेन करण्यासाठी निश्चितच तो लोकांना फसवू लागला. आणि शेवटचं मूल त्याला झालं तेव्हा तो 88 वर्षाचा होता. त्या शेवटच्या मुलाचं नाव त्यांनी सुयोगाने नारायण ठेवलं. जेव्हा त्याला तो लहान आपलं बाळ खूप आवडायचा. हा कसा बोलतो, कसा पळतो, कसा रांगतोय, झोपला का, उठला का, जेवला का, एक सारखा नारायण नारायण करायचा. आता तो जेव्हा 89 वर्षाचा होता तेव्हा एके दिवशी काय झालं, त्याचा अंतकाळ आला आणि त्याला यमदूत येताना दिसले. जेव्हा यमदूत येताना दिसले तो अतिशय भयभीत झाला आणि त्यांनी जोराने हाक मारली, नारायण म्हणून हाक मारली. तिकडे नारायण जवळच खेळत होता आणि नारायण हाक मारल्याबरोबर त्याच
क्षणी तिकडे विष्णुदूत आले आणि विष्णुदूत आणि यमदूतांचं दोघांचाही संवाद झाला, दोघांचंही आर्ग्युमेंट झालं आणि विष्णुदूतांनी यमदूतांना पटवलं की जरी हा इतका पापी असेल, विकर्मी असेल, तरी शेवटी अंतकाळी त्यांनी नारायण नाव घेतलं, आता आम्ही याला वैकुंठातच घेऊन जाणार. मग ते यमदूत गेले. यमदूत गेल्यावर विष्णुदूतांनी परत त्याचा आत्मा शरीरामध्ये घातला, त्याला जीवनदान दिलं. आता जेव्हा अजामिल उठला तेव्हा त्याला सगळं समजलं आपली चूक काय झाली. त्यांनी त्याच्या बायकोला सांगितलं सुद्धा नाही आणि त्या क्षणी त्यांनी घर सोडलं, मुलाकडे सुद्धा बघितलं नाही, थेट काशीला गेला. तिकडे बसून त्यांनी 12 वर्ष तपश्चर्या केली आणि मग त्याच्यानंतर त्याला विष्णुदूत विमान घेऊन आले आणि जेव्हा त्यांनी देह त्याग केला तेव्हा तो वैकुंठात गेला. हे पुस्तक श्रील प्रभुपादांनी लिहिलंय, अ सेकंड चान्स. मला मराठीतलं नाव आठवत नाही, मी सगळी इंग्लिश मधली पुस्तकं वाचले. खूप छान लिहिलंय. तुम्हाला जर मिळालं हे पुस्तक ना, किंवा इस्कॉन मध्ये जाऊन जरूर घ्या आणि वाचा. हे विष्णुदूत आहेत, हे यमदूत आहेत. हरे कृष्ण. पल्लवी कराल? हरे कृष्ण मातेजी. मनुष्याने परमपुरुषाचे सर्वज्ञ, पुरातन, नियंता, अणुपेक्षाही सूक्ष्म, सर्व गोष्टींचे पालन करता, सर्व भौतिक कल्पनांच्या अतीत असणारे अचिंत्य आणि नित्य पुरुष या रूपामध्ये ध्यान केले पाहिजे. परमपुरुष सूर्याप्रमाणे तेजस्वी आहेत. ते भौतिक प्रकृतीच्या पलीकडे अर्थात दिव्य आहेत. हरे कृष्ण. आता इकडे परत आपल्याला कृष्ण सांगतोय की मी परमपुरुष आहे, मला रूप आहे. त्याचं रूप कसं आहे? श्याम सुंदर रूप आहे. त्याचं शरीर कसं आहे? दिव्य आहे. त्याच्या डोक्यावर मोरपीस आहे. या रूपावर आपण ध्यान केलं पाहिजे आणि याच्यावरून आपल्याला समजतं कृष्ण कोण आहे? सर्वज्ञ आहे, तो सर्वात पुरातन आहे, तो नियंता आहे, तो परम पुरुष आहे. आणि अशा हे इकडे भगवद्गीतेमध्ये सांगितलेलं आहे, जणू काही परमात्मा म्हणजे प्रकाश नाही, नाद नाही, शक्ती नाही. परमात्मा जो आहे त्याला सुद्धा आकार आहे. तो कसा आकार आहे? अगदी आपल्यासारखाच आहे, फक्त त्याचं शरीर दिव्य आहे, आपला नाशवंत आहे. आता इकडे हे सगळे देव देवता हे कोणावर ध्यान करताय? हे महाविष्णूवर ध्यान करताय. शंकर ध्यानास्थ आहे. तुम्ही नेहमी बघता ना, शंकर समाधीमध्ये असतो. तर शंकर कुठल्या रूपावर ध्यान करतो? कृष्णाच्या संकर्षण रूपावर ध्यान करतो. आणि शंकर पार्वतीकडे नेहमी काय सांगत असतो? अमर कथा म्हणजेच भागवत कथा, कृष्ण कथा, याची स्तुती तो नेहमी पार्वतीला सांगत असतो, कृष्णाची स्तुती. काही काही पुराणांमध्ये असाही उल्लेख आहे की कृष्ण रामावर ध्यान करतो. ते हलाहल जेव्हा त्यांनी प्राशन केलं तेव्हा ते गळ्याच्या खाली उतरलं नाही, कारण तिकडे राम होता. तो रामाचं ध्यान करतो, रामाचं नाम घेतो आणि रामावर समाधी लावतो. असं थोड्या थोड्या पुराणामध्ये जराशी चेंज आहे. हरे कृष्ण. कुमुद माताजी. हरे कृष्णा. मामुपेत्य पुनर्जन्म दुःखालयम शाश्वतम नाप्नुवन्ति महात्मानः संसिद्धिं परमां गतः. हरे कृष्णा. माताजी मला पोस्ट कराल का? ओके. हरे कृष्ण. मला प्राप्त झाल्यानंतर महान आत्मे जे भक्तीमध्ये योगी आहेत ते कधीही या तात्पुरत्या जगात परत येत नाहीत, जे दुःखांनी भरलेले आहे, कारण
त्यांना सर्वोच्च पूर्णता म्हणजेच परमसिद्धी प्राप्त झाली आहे. हरे कृष्ण. आता कृष्णाने या जगाला दोन विशेषणं दिली आहेत. दुःखालयम, अशाश्वतम, म्हणजे अ प्लेस ऑफ मिझरी, दुःखालय. आता तुम्हाला आलय नी जे शब्द आहेत ते तुम्हाला माहिती आहेत का? जे शेवटी आलय येतो असे शब्द माहिती आहेत का तुम्हाला? माहिती असतील तर हँड रेस करा, तुम्हाला अनम्यूट करायला येतंय. हो माताजी. रत्नाकर प्रभूजी? देवालय. माताजी बरोबर. देवालय. अनिता माताजी? मेघालय. बरोबर. गायत्री विद्यालय. माताजी? विद्यालय. बरोबर आहे. आणि कोणाला सांगायचे? राजलक्ष्मी? राजलक्ष्मी माताजी? शिवालय. शिवालय. निलेश प्रभूजी? पुस्तकालय. पुस्तकालय. बरोबर आहे. हा, भोजनालय, हिमालय, अनेक शब्द आहे. अक्षय प्रभूजी बोला. प्रसादालय. बरोबर. तर अनेक शब्द आहेत जे आलय आलयमध्ये एंड होतात. तर आता इकडे दुःखालय, कृष्णाने स्वतःहून सांगितलंय की हे भौतिक जग काय आहे? हे दुःखालय आहे. आणि हे कसं आहे? अशाश्वत आहे. टेम्पररी प्लेस फुल ऑफ मिझरीज. आणि या दुःखालयमध्ये आपण आनंद शोधत असतो. हा, की आपल्याला वाटतं की याच्यात आनंद आहे, याच्यात आनंद आहे, पण तो आनंद नेहमी तात्पुरता असतो, हे लक्षात ठेवा. आता पुढे आपण जाऊया. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. भौतिक जगतातील सर्वोच्च ग्रहांपासून खालपर्यंत सर्व दुःखाची ठिकाणे आहेत, परंतु जेथे वारंवार जन्म आणि मृत्यू होतो. परंतु हे कुंतीच्या पुत्रा, जो माझ्या निवासस्थानी पोहोचतो तो पुन्हा जन्म घेत नाही. हरे कृष्ण. आता बघा, आपल्याला असं वाटेल की पृथ्वीच फक्त दुःखालय आहे. मग कृष्ण इकडे क्लॅरिफाय करतोय, आपल्या मनामध्ये डाऊट नको राहायला की ब्रह्मांडात कुठेही जा, स्वर्गात जा, नरकात जा, स्वर्गात जा, पाताळात जा, कुठेही, अगदी उच्च ग्रह सुद्धा तसाच आहे, दुःखालयम आणि अशाश्वतम असं आहे. आता इकडे मला कोण सांगेल की या भौतिक जगामधली दुःख कोणकोणती आहेत? हात वर करा. तुम्हाला अनम्यूट करायला येतंय. हो माताजी. पूजा माताजी बोला. हा, पूजा माताजी बोला. हरे कृष्ण माताजी. बोला. वृद्धत्व, विविध आजार आणि द्वेष, मत्सर यातून निर्माण होणारा क्रोध ही सर्व दुःखाची ठिकाणं आहेत. बरोबर आहे. पण शास्त्र आपल्याला काय सांगता ऐकूया. तुमचा अर्ध बरोबर आहे. जन्म मृत्यू जरा व्याधी, जन्म मृत्यू जरा व्याधी ही फक्त या माणसाच्या मुख्य समस्या आहेत किंवा प्रायमरी मिझरीज. आता 3 सेकंडरी मिझरीज आहेत किंवा दुय्यम आपण म्हणूया दुःखे आहेत. ती कोणती आहेत? अधिदैव, भौतिक आणि आध्यात्मिक. अधिदैव म्हणजे काय? जेव्हा कुठलीही नैसर्गिक कलॅमिटी, म्हणजे उदाहरणार्थ व्होल्कॅनो, सुनामी, अतिवृष्टी झाली, अर्थक्वेक, भूकंप झाला, ही जी सर्व दुःखे आपल्याला मिळतात त्यांना अधिदैव म्हणतात. मग अधिभौतिक म्हणजे काय? जी दुःख आपल्याला इतर माणसं किंवा प्राणी देतात. आता बघा, करोना झाला, तो केवढा मायक्रोस्कोपिक ऑर्गॅनिझम होता, पण आपण सगळे घरी घाबरून बसलो होतो की नाही? तर आणि त्रास झाला ना सर्वांना. तर भौतिक म्हणजे जे इतर
इतर लिव्हिंग एंटिटीज आहेत, इतर जी माणसं आहेत किंवा प्राणी आहेत त्यांच्यापासून आपल्याला दुःख होऊ शकतं. कधी कोण कोणाचा अपमान करतं, कोण कोणाला फसवतं, वाईट तऱ्हेने वागवतं. ही जी दुःख आहे याला अधिभौतिक म्हणतात. आणि आध्यात्मिक म्हणजे आपल्या मनाची किंवा आपलं मनच आपल्याला दुःख देतं, आपलं मन स्थिर नसतं, आपल्याला अनेक गोष्टी हव्या असतात, त्याच्यामुळे आपण दुःखी होतो किंवा आपल्या शरीरापासून काही रोग उत्पन्न होतात आणि कित्येक रोगांना अजूनही कारणही नसतं. तर असे जे रोग असतात त्याला आपण आध्यात्मिक म्हणतो किंवा आपले जे मनाचा त्रास जो आपल्या स्वतःला होतो त्याला आध्यात्मिक असं म्हणतो. तर आता इकडे कृष्णाने सांगितलंय की स्वर्ग असू दे, पाताळ असू दे, पृथ्वी असू दे, सगळीकडे दुःख आहे. आता इकडे बघितलं स्वर्गात पण एकसारखं काय चालू आहे, असुर आहेत ते आक्रमण करताय किंवा इंद्राला असं एकसारखं वाटतंय की माझं सिंहासन सुरक्षित आहे ना, असं नको व्हायला. इंद्र म्हणजे एक पोस्ट आहे की एखादा दुसरा माणूस असेल तो खूप तपश्चर्या करत असेल तर त्याचं लक्ष तिकडे जातं, याची तपश्चर्या भंग कशी करू. तर अशा तऱ्हेने स्वर्गामध्ये सुद्धा शांती नसते, पाताळामध्ये सुद्धा शांती नसते आणि पृथ्वीवर काय चाललंय हे तुम्हाला मला अगदी व्यवस्थित माहिती आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. मानवी गणनेनुसार ब्रह्मदेवाचा एक दिवसाचा कालावधी म्हणजे 1000 युगे एकत्र केली जातात आणि त्याचा रात्रीचा कालावधी देखील तसाच आहे. जेव्हा ब्रह्माचा दिवस प्रकट होतो तेव्हा ही जीवसृष्टी अस्तित्वात येते आणि ब्रह्माच्या रात्रीच्या आगमनाने हे सर्व नष्ट होतात. पुन्हा पुन्हा तो दिवस येतो आणि हा प्राणी यजमान सक्रिय असतो आणि हे पार्थ पुन्हा रात्र पडते आणि तो असह्यपणे विरघळतो. हरे कृष्ण. आता इकडे कृष्ण काय सांगतोय बघा, हे जे ब्रह्मांड आहे हे सारखं प्रकट अप्रकट होतं, याचा एकसारखा नाश होत असतो आणि आपल्याला असं वाटतं की ब्रह्मदेवाचं केवढं आयुष्य आहे, त्याचं 1 सेकंद म्हणजे पृथ्वीवरची 1,00,000 वर्ष, म्हणजे जणू काय आपल्याला ब्रह्माचं लाईफ इनफायनाईट वाटतं हा, की जो अंतच नाहीये त्याच्या आयुष्याला, पण तरी त्याचं सुद्धा आयुष्य आहे ते सुद्धा टेम्पररी आहे, ते सुद्धा मर्यादित आहे. आपल्या कल्पनेपेक्षा ते खूपच जास्त आहे, पण तरी सुद्धा ते सुद्धा मर्यादित आहे. आणि हे जग कसं आहे, भौतिक जग प्रकट होतं, अप्रकट होतं. आता कृष्ण आपल्याला त्याच्या जगाबद्दल सांगणार आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. श्लोक नंबर 20. याहूनही अन्य एक अव्यक्त प्रकृती आहे जी या व्यक्त आणि अव्यक्त जड पदार्थांच्या फी पलीकडे आणि सनातन आहे. ती परा आणि अविनाशी आहे. संपूर्ण जगताचा जरी प्रलय झाला तरी ती प्रकृती नष्ट होत नाही. हरे कृष्ण. म्हणजे आता हे तुम्ही बघितलं इकडे हे वैकुंठ दाखवलंय, हजारो वैकुंठ आहेत आणि वैकुंठामध्ये जी प्रिसाइडिंग गॉड किंवा वैकुंठामधला अधिष्ठाता नारायण आहे. आणि इकडे ही लोक जी आहेत वैकुंठामध्ये त्यांचा ते सर्वजण नारायणावर प्रेम करतात. आता हे जे आध्यात्मिक जग आहे या जगाचा कधीच नाश होत नाही. या भौतिक जगाचा एकसारखा नाश होतो आणि एकसारखं ते प्रकट होतं, पण आध्यात्मिक जगाचा कधीच नाश होत नाही. बघा आपल्याला आपल्या जीवनाची किती काळजी असते, जेव्हा आपण काय करतो, मेडिक्लेम मध्ये पैसे घालतो, लाईफ इन्शुरन्स मध्ये पैसे घालतो, अनेक स्कीम्स मध्ये आपले पैसे घालतो, कारण आपल्याला चिंता असते
चुकून जर काय आपला ऍक्सिडेंट झाला, इमर्जन्सी आली तर पैसे कोण देणार? यासाठी आपण वेगवेगळ्या पॉलिसीज मध्ये इन्व्हेस्ट करतो. पण आपल्याला हे समजत नाही की जन्म झाला हाच एक मोठा ऍक्सिडेंट झाला. म्हणून ते लक्षात ठेवून आपण कृष्णाच्या नामामध्ये इन्व्हेस्टमेंट केली पाहिजे आणि या भौतिक जगातून बाहेर गेलं पाहिजे. हे जे कुठलीही लाईफ इन्शुरन्स स्कीम असेल, मेडिक्लेम स्कीम असेल, त्याचे इफ आणि बट्स खूप असतात की तुम्हाला बरं जेव्हा त्यांना पैसे द्यायची वेळ असते येते ना, तेव्हा ते बघतात की कसे पैसे कमी देता येतील किंवा देता येणार नाही. पण कृष्णासारखं बघा कोणीच बोलत नाही. कृष्ण म्हणतो माझं स्मरण कर, तू माझ्याकडे नक्की येशील यात जरा सुद्धा संशय नाही. एक सारखं तो अर्जुनाला सांगतोय, जरा सुद्धा संशय नाही. नास्ती अत्र संशय, थोडा सुद्धा संशय ठेवू नकोस. असे हे कोण लाईफ इन्शुरन्स आणि मेडिक्लेम असं म्हणू शकतील का आपल्याला? तर कृष्ण आपल्याला या भौतिक जगापासून बाहेर काढतोय. आता आपली जॉग्राफिकल पोझिशन काय आहे ही मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. आपण कुठे आहोत आणि कृष्ण लोक किंवा गोलोक वृंदावन कुठे आहे आणि वैकुंठ कुठे आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. आता हे तुम्ही नंतर परत वाचा. इकडे हे जे दिलेलं आहे हे सगळं, हा जो चार्ट तयार केलेला आहे हे पद्मपुराण, ब्रह्मसंहिता याच्या बेसिसवर हा पूर्ण चार्ट केलेला आहे. आता बघा, आपण इकडे या ब्रह्मांडात आहोत बरं का. अशी असंख्य ब्रह्मांड आहेत, त्यातला एक इकडे दाखवलेला आहे. त्याच्यावर आहे वैकुंठ लोक आणि सर्वात वर आहे गोलोक वृंदावन. गोलोक वृंदावनामध्ये कृष्ण, राधा आणि कृष्णाचे शुद्ध भक्त असतात. कृष्ण गोलोक वृंदावन कधीच सोडत नाही. मग आता हे जे ब्रह्मांड तयार केलेलं आहे, या ब्रह्मांडाची सुद्धा देखरेख तर करायला हवी. तर म्हणून कृष्ण काय करतो, त्याचा विस्तार करतो आणि त्याचे मुख्य त्याला म्हणतात पुरुष अवतार. त्याचे अनेक अवतार आहेत, पुरुष अवतार, लीला अवतार, गुण अवतार, मन्वंतर अवतार. आता पुरुष अवताराबद्दल मी बोलते. तर त्याचा पहिला जो विस्तार होतो कृष्णाचा, तो महाविष्णू म्हणून होतो. महाविष्णू जो आहे हा कर्णोदक्षाय सागरामध्ये असतो. हे वैकुंठ आणि गोलोक वृंदावन याच्या बाजूचं जे तेज आहे याला ब्रह्मज्योती म्हणून म्हणतात. बरं, तर आता या कर्णोदक्षाय सागरामध्ये महाविष्णू आहे. महाविष्णूचा श्वास, उश्वासापासून असंख्य ब्रह्मांड तयार होतात. हे बघितले का? हे सोनेरी बॉल्स दिसतात, त्यापैकी हा एक आहे. आता जेव्हा कर्णोदक्षाय विष्णू किंवा महाविष्णू ब्रह्मांड तयार करतो, आता त्या ब्रह्मांडाला चालवण्यासाठी त्याला त्या ब्रह्मांडात गेलं पाहिजे. मग कर्णोदक्षाय विष्णू किंवा महाविष्णूचा विस्तार होतो आणि गर्भोदक्षाय विष्णू म्हणून तो या ब्रह्मांडात प्रवेश करतो. या गर्भोदक्षाय विष्णूच्या नाभी कमळातून एक देठ बाहेर येतो आणि या देठाच्या वर कमळ असतं आणि त्या कमळावर ब्रह्म असतो आणि या देठावर 14 लोक असतात. ती 14 लोक इकडे दिलेली आहेत, तुम्ही झूम करून बघू शकता. आपण 7th पोझिशन वर आहोत, 7व्या
ठिकाणी आपण आहोत. आपला लोक म्हणजे भूलोक किंवा पृथ्वीलोक म्हणतात. या भूलोकाच्या वर आहे भुवरलोक, त्याच्यावर स्वर्गलोक, महरलोक, जनलोक, तपलोक आणि शेवटचा आहे सत्यलोक किंवा ब्रह्मलोक. पृथ्वीच्या खाली आहे आताळ, विताळ, सुताळ, महाताळ, रसाताळ आणि पाताळ. तर अशा तऱ्हेने 14 लोक आहेत ही या कमळाच्या देठावर स्थित आहेत. आता जेव्हा महाविष्णू ब्रह्मांड तयार होतं महाविष्णूच्या श्वास उश्वासाने, तेव्हा महाविष्णू काय करतो, लक्ष्मीकडे नुसता बघतो. लक्ष्मीकडे बघितल्यावर दुर्गाचा जन्म होतो आणि ही जी दुर्गा आहे ही या पूर्ण ब्रह्मांडाची जणू काय जेलर आहे. ती या ब्रह्मांडातून कोणालाही बाहेर येता येत नाही. ही जी तुम्हाला लेयर्स दिसताय एकापेक्षा एक 10 पटीने जास्त थिक आहे. जास्त, मला पटकन मराठी शब्द आवडत नाही, जास्त जाड आहेत म्हणता येतील. त्याचा थिकनेस प्रिव्हियस लेयर पेक्षा 10 टाइम्स जास्त आहे. आणि अशी 7 लेयर्स आहेत. आणि इकडे जर कोणी चुकून बाहेर पडला तर दुर्गा देवी आहे ती त्यांना परत आतमध्ये पाठवते. आणि तिचं कार्य एक, जेलर जसा असतो तो काय करतो, कैदी बरोबर काम करतायत का, जो कैदी काम करत नाहीये त्याला तो शिक्षा देतो आणि जास्त काम देतो. त्याप्रमाणे दुर्गा देवी आपल्याला अधिदैव, अधिभौतिक, आध्यात्मिक अशी अनेक दुःख देऊन ती आपल्याला कधीही आनंद देत नाही. पण ती आपल्याला हे का करते, कारण तिचा हेतू काय असतो की माणसाने कृष्णाचं नाम घ्यावं. बघा, दुर्गेचं एक नाव वैष्णवी सुद्धा आहे आणि ती यासाठी आपल्याला जी माणसं कृष्णाकडे जात नाही, नारायणाकडे जात नाही, त्यांच्यावर एकापेक्षा एक मोठी ती दुःख देत असते. आणि ज्या वेळेला ती तिच्या त्रिगुणात्मक शक्तीद्वारे माणसावर काम करत असते आणि ज्या क्षणी माणूस कृष्णाचं नाम घेतो, विष्णूचं, नारायणाचं नाव घेतो, त्या क्षणी ती काहीही करत नाही, तिला आनंद होतो आणि ती कृष्णाच्या डायरेक्शन खाली काम करत असते. आणि इकडे तुम्हाला ही झूम केल्यावर ही दोरी दिसेल. एकच मार्ग आहे या ब्रह्मांडातून बाहेर पडायचा असेल तर तुम्हाला हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे हरे हा जो मंत्र आहे हा थेट तुम्हाला गोलोक वृंदावनापर्यंत घेऊन जातो. हा जो लोक आहे हा सदाशिव लोक आहे. आणि इकडे शिव आहे, त्याचा अर्धा लोक ब्रह्मज्योतीमध्ये आणि अर्धा जो आहे तो या आपल्या ब्रह्मांडातच आहे किंवा या कर्णोदक्षाय सागरामध्ये आहे. तर हे शिव झाले आणि ही दुर्गा झाली. आता तुम्ही जेव्हा हे सगळं वाचाल तेव्हा तुम्हाला परत एकदा वाचल्यानंतर सगळं नीट लक्षात येईल. आता गोलोक वृंदावन काय चाललेलं असतं, तिकडे सदैव लीला चालू असतात. ज्या ज्या कृष्णाने वृंदावनात लीला केल्या त्याच चालत असतात. इकडे बघा, हे प्राणी कसे आहेत, वाघाच्या बाजूला शेळी असते पण या शेळीला वाघाची भीती नसते. तिकडे वाघ, इकडे वाघ दुसऱ्या प्राण्यांना खातो, तिकडे वाघ खात नाही. कुठल्याही प्राण्यांमध्ये वैरभाव नसतो. कृष्ण जे काय खातो तेच इतरही खातात. इकडे बघा, कृष्ण चोरून लोणी घेतोय आणि यशोदा
माता त्याला ओरडते. तर या ज्या लीला आहेत या लीला नित्य चालू असतात. आता आपण एक हे बघूया, श्रील प्रभुपादांनी एक खूप सुंदर पुस्तक लिहिलंय, द प्रेयर्स ऑफ किंग कुलशेखरा. तर कुलशेखर नावाचा राजा होता आणि हा जो राजा होता हा खूप मोठा कृष्ण भक्त होता आणि त्यांनी कृष्णाला विनंती केली आहे की मी जेव्हा माझी तब्येत चांगली असेल, मी निरोगी असेल, तेव्हाच तू मला घेऊन जा. कारण जर मला नैसर्गिक मृत्यू आला तर मला माझी छाती भरलेली असेल, मला बोलता नाही येणार, डोळ्यांनी मला तुझा अर्च विग्रह बघता नाही येणार, कानानी ऐकू नाही येणार, म्हणजे सगळे सेन्सेस हे वायर जातील आणि मला तुझं नाम सुद्धा उच्चारता नाही येणार. म्हणून तू मला मी एकदम स्वस्थ असताना, निरोगी असतानाच मला घेऊन जा. आता हे कुमुद माताजी आहेत काय? हो माताजी आहे मी. हा. कृष्णा त्वदीय पद पंकजा पंजरातम अद्येव मी विशतो मानस राजहंसः प्राण प्राणाय समये कफवात पित्तेहि कंठ वरोध विदोहो स्मरणाकूट सते. हरे कृष्ण. भाषांतर आहे या श्लोकाचं. हे कृष्णा, ज्याप्रमाणे राजहंस कमळाच्या फुलांच्या देठाच्या चक्रव्यूहात प्रवेश करतो, त्याचप्रमाणे माझ्या मनाला त्वरित तुझ्या कमळाच्या फुलासारख्या चरणांना अर्पण करण्याची परवानगी द्या. जेव्हा माझा शेवटच्या श्वासाच्या क्षणी माझा घसा शारीरिक 1 मिनिट माताजी. सगळ्यांना म्यूट करा. येस माताजी. हे कृष्ण, ज्याप्रमाणे राजहंस कमळाच्या फुलाच्या देठाच्या चक्रव्यूहात प्रवेश करतो, त्याचप्रमाणे माझ्या मनाला त्वरित तुमच्या कमळाच्या फुलासारख्या चरणांना अर्पण करण्याची परवानगी द्या. जेव्हा माझ्या शेवटच्या श्वासाच्या क्षणी माझा घसा शारीरिक विनोद, वायू, वीत, पित्त आणि कफ यांच्या क्रियेने अंकुचन पावतो, तेव्हा मी तुमचे स्मरण कसे करू शकेन? हरे कृष्ण. हरे कृष्ण. कुमुद माताजी, आता शेवटचा श्लोक आहे. येस माताजी. वेदेषु यज्ञेषु तपस्सु चैव दानेषु यत् पुण्यफलं प्रदिष्टम् अत्येति तत्सर्वम् इदं विदित्वा योगी परं स्थानम् उपैति चाद्यम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण माताजी. माताजी मी सर्वांना म्यूट करते, तुम्ही अनम्यूट व्हा माताजी. हरे कृष्ण. माताजी करा तुम्ही. येस माताजी. जो मनुष्य भक्ती मार्गाचा स्वीकार करतो, तो वेदाध्ययन, तपस्या, दान देणे किंवा दार्शनिक तथा सकाम कर्म इत्यादी करण्यापासून जे फल प्राप्त होते, त्या फलांपासून वंचित होत नाही. केवळ भक्तिपूर्ण सेवा केल्याने त्याला हे सर्व प्राप्त होते आणि अखेरीस त्याला परम शाश्वत धामाची प्राप्ती होते. हरे कृष्ण. म्हणजे आता 6व्या अध्यायात कृष्णाने अष्टांग योग सांगितला. आता त्यांनी केवढे मोठमोठे शब्द वापरले, अध्यात्म आणि अधियज्ञ, अधिभूत. तर अर्जुन काय ज्ञानी नव्हता. मग अर्जुनाला वाटलं की बा मी काही वेदांचं अध्ययन केलेलं नाहीये, तपस्या वगैरे काही केलं नाहीये, तर निश्चित मला ज्या लोकांनी खूप वेद अध्ययन केलंय, तप केलेला आहे, त्यांच्याच प्रमाणे मला फळ मिळेल का? मग कृष्ण त्याला सांगतोय की जो माणूस भक्ती करतो त्याला वेद अध्ययन केल्याचे फळ मिळते, तप दान केल्याचे फळ मिळते. म्हणजे जे काय एखादा माणूस करतोय, अष्टांग योग करतोय आणि कुठला योग करतोय, त्या सगळ्याचं फळ भक्ती केल्याने
एका भक्ताला मिळतं. तर हे ऐकल्यावर अर्जुनाला खूप आनंद होतो, कारण तो कृष्णाचा भक्त असतो, तो गृहस्थ असतो, तो त्याची ड्युटी करतोय आणि बाकी सगळं करायला त्याला वेळ नाहीये. म्हणून इकडे कृष्ण आपल्यालाही सांगतो की तुम्ही भक्ती करा, तुम्ही माझ्यावर प्रेम करा, मग तुम्हाला शाश्वत धामाची प्राप्ती होईल. तर आज आपण काय बघितलं, अर्जुनाने 8 प्रश्न विचारले. ब्रह्म म्हणजे काय, अध्यात्म म्हणजे काय, आत्म्याचा नित्य स्वभाव म्हणजे काय, अधियज्ञ म्हणजे काय, अधिदैव म्हणजे काय, अधिभूत म्हणजे काय, अधियज्ञ कुठे राहतो, आणि प्रयाण काले तुझं स्मरण कसं करावं, हे अर्जुनाचे प्रश्न होते. मग त्याच्यानंतर ही स्लाइड घेतलेली नाहीये, पण या 8व्या अध्यायात आहे योग मिश्र भक्तीद्वारे कृष्णाचे स्मरण. शुद्ध भक्तीने आपण कृष्णाचे स्मरण केले पाहिजे. कृष्ण आपल्याला काय सांगतोय, माम अनुस्मर युद्धच, ड्युटी तुम्ही तुमची करा आणि माझं स्मरणही करा. आणि हे जग कसं आहे, कृष्णाने सांगितलंय भौतिक जग दुःखालयम अशाश्वतम आहे आणि ते नाशवंत आहे, पण आध्यात्मिक जग कसं आहे, ते नित्य आहे, त्याचा कधीच नाश होत नाही. आणि मग इकडे शेवटी कृष्णाने अर्जुनाला सांगितलंय की तू भक्ती केल्याने इतर योग केल्याचं सुद्धा तुला फळ मिळेल. आता मी तुम्हाला एक स्लाइड दाखवते आणि मग तुमची प्रश्न उत्तर घेते. मातेजी रेकॉर्डिंग स्टॉप करायचं आहे. हा करते.